आपल्या विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असो. तर आपण मुळाक्षरांचा अभ्यास केला, ठीक आहे. मुळाक्षरांचा अभ्यास केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण स्वर पाहिले आणि व्यंजनही पाहिले आणि त्याच्यानंतर यांच्यापासून जोडून येणारे छोटे छोटे शब्द सुरुवातीला पाहिलेत, साधे शब्द सुरुवातीला पाहिलेत. त्याच्यानंतर आधी दोन मुळाक्षरे जोडून पाहिलेले शब्द, त्याच्यानंतर पुढे आपण तीन मुळाक्षरे जोडून तयार होणारे शब्द पाहिले. आता आपण चार मुळाक्षरे जोडून तयार होणारे शब्द बघूयात तर मग. चला, कसे तयार होतात बरं चार मुळाक्षरे जोडून तयार होणारे शब्द. आता बघा, आपल्याला लिहायचं आहे पडवळ, ठीक आहे. आपल्याला शब्द लिहायचा आहे प ड व ळ. पहिला आवाज आला प चा, दुसरा आवाज आला लगेचच ड चा, ठीक आहे. मग तिसरा आवाज आला आपल्या तोंडातून व चा आणि मग चौथा आवाज आला ळ चा, ठीक आहे. आता बघा, प आपण व्यंजनांमध्ये शिकलेलो आहोत, प इथे, ठीक आहे. त्यानंतर पुढे शब्द पुढचा आवाज आला प ड, ठीक आहे. त्यानंतर व आला व आणि मग त्याच्यानंतर लगेचच ळ आला. मग आपण हे असे शब्द आपले प, त्यानंतर ड, त्यानंतर व आणि ळ, मग हे असे क्रमाक्रमाने आपण इथे लिहून घेतलेत, ठीक आहे. जसे या तसे, जशा क्रमाने आपण उच्चारले तसे तसे आपण इथे लिहून घेतले, तिघांना चौघांना जवळजवळ केलं आणि त्यांच्या डोक्यावर आडवी रेषा दिली, तर आपल्याला शब्द मिळाला पडवळ. हा चार अक्षरी शब्द आहे, चार अक्षरी, चार मुळाक्षरे जोडून तयार होणारा शब्द तयार झाला पडवळ, ठीक आहे. अशाच प्रकारे पुढची काही शब्द त्यांचा अभ्यास करून घेऊया. चला तर मग बघूया पुढची अजून शब्द आणि करूया भरपूर प्रॅक्टिस आणि शिकूया भरभर मराठी, ठीक आहे. हे पा विद्यार्थी मित्रांनो, मी आधीच काही शब्द लिहून घेतले जेणेकरून आपला व्हिडिओ खूप लांबणार नाही आणि आपल्याला पटकन पटपट शिकायला मदत होईल. तुम्ही हे शब्द स्वतः तुमच्या नोटबुकवर लिहा आणि त्यांचा अभ्यास करा, ठीक आहे. आता त्याच्या पुढचा शब्द आहे अ ज ग र. पटकन बोलताना आपण बोलून जातो अजगर, ठीक आहे. त्याच्यानंतर अजगर बोलताना पहिला आवाज आला अ चा, त्यानंतर लगेचच आपल्याला ऐकू आला ज आणि लगेचच ऐकू आला ग आणि पुढचं लगेच ऐकू आला र. आपण चौघ शब्दांना एकत्र केलं आणि पटकन बोललो अजगर, ठीक आहे. तसंच आपण चौघ शब्दांना एकत्र लिहिलं, त्याच्या डोक्यावर आडवी लाईन दिली मोठीच्या मोठी आणि शब्द तयार झाला अजगर, ठीक आहे. तसंच पुढचा शब्द बघा आपण अडचण. पहिला आवाज आपल्या तोंडातून आला अ, ठीक आहे. त्यानंतर पुढचा आवाज आला ड, ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा आवाज आला च, च चा, अ ड च आणि लगेचच आवाज आला न चा. चौघांना एकत्र लिहिलं आपण आणि त्याच्यावर डोक्यावर लाईन केली, आडवी रेषा काढली आणि पटकन बोललो अडचण, शब्द तयार झाला अडचण, ठीक आहे. पुढचा बघा, चार मुळाक्षरे जोडून तयार होणारा शब्द बघा. साधे शब्द आहेत अगदी हे. पुढचा शब्द आहे करवत. पटकन बोललो करवत. करवत बोलताना आपण शब्दांची फोड करून शब्दांना थोडंसं आपण कट करून बोलूयात, ठीक आहे. पहिले आपण बोललो क, त्याच्यानंतर पुढचा आवाज आला र चा, त्याच्यानंतर पुढचा आवाज आला व चा, त्याच्यानंतर पुढचा आवाज आला त चा आणि मग चौघांना एकत्र केलं, डोक्यावर त्यांच्या आडवी रेषा ओढली आणि शब्द तयार झाला करवत. पुढचा शब्द आहे चळवळ, ठीक आहे. आधी आवाज आला च चा, त्याच्यानंतर आपल्याला काय ऐकू आलं बरं ळ च ळ, त्याच्यानंतर ऐकू आलं व, त्याच्यानंतर पुन्हा ऐकू आलं ळ, ठीक आहे. ळ आपल्याला दोनदा ऐकू आला, आपण तो दोनदा लिहिला. जे आपल्याला ऐकू येईल, जे आपल्या कानांना पटकन ऐकू येईल ते पटकन लिहायचं, ठीक आहे. आणि तसं क्रमाक्रमाने लिहायचं, मग दोनदा येऊ दे ऐकू आपल्याला किंवा तीनदा येऊ दे, पण ज्याक्रमाने आपल्याला ऐकू येत आहेत आपले आवाज, आपले शब्द, आपले मुळाक्षरं, त्याप्रमाणे ते लिहायचं,
शब्द तयार झाला चळवळ. त्याच्या डोक्यावर आडवी रेषा दिली मोठीच्या मोठी आणि शब्द तयार झाला चळवळ. पुढचा शब्द आहे कसरत. पहिल्या आवाज आला क चा, त्याच्यानंतर स चा, त्यानंतर र चा, त्यानंतर त चा. तिघा चौघा आवाज एकत्र केले, त्यांना तसं त्याच्या क्रमाने लिहिलं, त्यांच्या डोक्यावर आडवी रेषा दिली आणि शब्द तयार झाला कसरत. आता पुढचा शब्द बघूया वर चढ. ओके, वर चढ. वरचढ बोलताना आधी आवाज आला व चा, त्यानंतर पुढचा आवाज आला र चा, तिसरा आवाज आला च चा आणि चौथा आवाज आला ढ चा. सगळ्यांना क्रमाक्रमाने व्यवस्थित लिहिलं, जवळजवळ क्रमाक्रमाने लिहिलं, डोक्यावर आडवी रेषा केली आणि पटकन बोललो वरचढ. शब्द तयार झाला वरचढ. ठीक आहे, आता पुढचा शब्द आहे अननस. आधी बोललो आपण अ, त्याच्यानंतर बोललो न, त्याच्यानंतर लगेचच बोललो, पुन्हा एकदा न बोललो, म्हणून दोनदा आपण बोललो, दोनदा ऐकू आलं, दोनदा साऊंड आला, म्हणजे आपण दोनदा ते मुळाक्षर लिहायला हवं. म्हणून दोन वेळा न आल्यानंतर म्हणून आपण दोनदा न लिहिला अ न न आणि मग त्याच्यानंतर आपल्याला आवाज आला स चा, मग आपण स लिहिला. ठीक आहे, मग शब्द तयार झाला अ न न स. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे चटकन. शब्द आहे चटकन. आधी च चा आवाज आला, त्यानंतर ट चा आवाज आला, त्यानंतर क चा आणि मग न चा. सगळ्यांना क्रमाक्रमाने व्यवस्थित जवळजवळ लिहिलं आणि त्यांच्या डोक्यावर आडवी लाईन केली, शब्द तयार झाला चटकन. त्याच्या पुढचा शब्द आहे लवकर. आधी ल चा आवाज आला म्हणून आधी सगळ्यात आधी ल लिहिला, त्यानंतर लवकर बोलताना ल व क र लवकर सगळ्यांना एकत्र केला आणि पटकन बोललो लवकर, डोक्यावर आडवी लाईन दिली, शब्द तयार झाला लवकर. ठीक आहे, अशा प्रकारे छोटी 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 शब्द तुम्ही आधी तयार करा, मोठी मोठी तयार करत राहा आणि अशाच प्रकारे खूप प्रॅक्टिस करा. खूप प्रॅक्टिस केली तर तुम्हाला पुढचं शिकणं खूप सोपं जाईल आणि तुम्ही पुढे अजून चांगल्या प्रकारे प्रगती करू शकाल आणि तुमची लिंक अशीच लागून राहील, म्हणजे तुम्हाला पुढे अडचण येणार नाही. सगळे मागचे व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि पुढे या. ठीक आहे, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू व्हेरी मच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.